आता पळोवया गोंयच्या बाकीच्या वाठारांतल्यो कांय खबरो। ट्युरिझम मंत्री बाबू आजगांवकारान पेडणे मतदारसंघातल्या वेगवेगळ्या कामांचो नाल्ल फोडलो। पेडण्या ग्राउंडाचेय उक्तावण केले। सुवाळ्याक आदले जेडपी, वारखंडचो सरपंच आनी बाकीचे आशिल्ले। वाळपय वाळवंट ब्रह्मकर्मळी कदंबवाडीच्या दत्त संस्थानाच्या मंडपाची शुक्रारा बुन्याद घाली। मुखेल सोयरे म्हणून पर्येचो आमदार आदलो मुख्यमंत्री प्रतापसिंह राणे आशिल्लो। परिसरामध्ये आपण मंडप बांधला, चांगल्या व्यक्तीकडून चांगले विचार त्याच्या आत्मसात तरुण पिढी आणि सर्व लोकांना मिळाले पाहिजे। त्याच्यासाठी सर्व लोकांनी हातभार लावला पाहिजे, एकाला नव्हे। आणि देऊळ सगळ्यांना खुलं असलं पाहिजे, ते महिला असो किंवा पुरुष असो अथवा जात पात हा पीडित झालेला आपला देश हे आता 21व्या शतकात नष्ट झालेला आहे। लोक कोण म्हणतात आम्ही 99 कोटी, कोण म्हणतात आम्ही 100 कोटी। ते पुढे असू दे, तुम्ही किती शिकला, तुम्ही काय करता, तुम्ही लोकांशी कसं वागता, हे महत्वाचं आहे। गोवा पुलिसांनी रोड सेफ्टी समर कॅम्प दवरला। 2 ते 6 मे मजगती सकाळी 9 ते दनपारा 1 मेरेन 13 ते 16 वर्सांच्या भुरग्यांक रोड सेफ्टी विशीं शिकयतले। मिरामार क्लब गास्पार टायस हॉलात पणजेच्या भुरग्यांक, कळंगुटे सेंट जोसेफ हायस्कुलाच्या हॉलात कळंगूट, म्हापसा, दिवचल आनी अंजुणच्या भुरग्यां खातीर आनी मडगांवच्या रवींद्र भवनात मडगांव, केपें आनी कुडचडेच्या भुरग्यां खातीर समर कॅम्प जातले। हमारा टारगेट है कि करीब 300 बच्चे यानी कि 300 फैमिलीज़ में हम ये अपना संदेश पहुंचाना चाहते हैं और उनके माध्यम से हम ये कोशिश करेंगे कि वो अपने फ्रेंड्स और रिलेटिव्स में भी ये बात पहुंचाएं, ताकि ये हमारा मैसेज खाली 300 बच्चों तक ही नहीं, ये हज़ारों लोगों तक हमारा ये संदेश पहुंचे। और इसके साथ साथ साइबर सेफ्टी जो आजकल बहुत ज़रूरी है। बच्चे इंटरनेट का प्रयोग करते हैं, एटीएम, डेबिट कार्ड, ऑनलाइन शॉपिंग करते हैं, उसके बारे में भी सेफ्टी कैसे रखनी चाहिए ये बताया जाएगा। ये ट्रैफिक रोड सेफ्टी कैंप बिल्कुल फ्री है। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट। गोवा फुटबॉल डेव्हलपमेंट काउन्सिलाचो 4थो रायझिंग स्टार्स लीग आयतारा सोंपता। ह्या दिसा 10 आनी 13 वर्सां पिराय गटात चले आनी चलयांच्यो फायनली जातल्यो। फायनल मॅची बांबोळे स्टेडियमार जातल्यो। On Sunday, 30th April, we are having the finals of the 4th edition of the Rising Stars football tournament, which we conduct for our grassroots children. The 38 centers of our GFDC grassroots centers, and this year we had the opportunity to include also the FC Goa grassroots centers. In the finals we have got Benauli, we have Donna Paula, we have this Kole, Mandre, Arambol and Khandepar. So we have teams from all diverse areas. The talent is in the rural areas. We have been able to tap these talents right from Perne to Mandre and from Kole up to Kordaling. We have a footprint across the state, and we are committed to provide a very competitive and highly skilled platform to these youngsters to become the budding footballers of the state in the future. बाहुबली द कन्क्लुजनान पहिल्याच दिसा बॉक्स ऑफिसाचेर रेकॉर्ड रचलो। पिक्चरान भारतात पहिल्याच दिसा नेट 58 कोटींची रेकॉर्ड कमाई केल्या। पयली हो विक्रम बाहुबलीच्या पहिल्या पार्टाच्या नावार आशिल्लो। पहिल्या पार्टान नेट 50 कोटी कमाई केली। पहिल्या दिसा बाहुबलीक थिएटरांनी घिट्ट्यो। जाणकार म्हणटात फिल्म सगळे रेकॉर्ड मोडपाचे आसा। हे बुलेटिन हांगाच सोंपता। ह्यो खबरो तुमकां prudentmedia.in वेबसायटीचेर लायव्ह पळोवपाक मेळटात। नमस्कार।